गाईज, कसे आहात सगळे? क्वारंटाईनमध्ये प्रत्येकजण घर बसल्या काही ना काही नवीन नवीन गोष्टी ट्राय करतोय आणि आपण प्रत्येकजणच नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करतोय. तर आज मी पण तुम्हाला एक नवीन गोष्ट शिकवणार आहे आणि ती म्हणजे मोबाईलमध्ये फोटो कसे एडिट करायचे. याआधी जर तुम्ही कधी फोटो एडिट केले नसतील तर तुमच्यासाठी एकदम सोपं आहे आणि यासाठी आपण गुगलचं स्नॅपसीड हे ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं. ॲप वापरायला अगदीच सोपं आहे आणि त्यात अगदी प्रोफेशनल लुक येईल असे आपण फोटो एडिट करू शकतो. चला तर मग सुरू करूयात. स्नॅपसीड ओपन केलं की आपल्याला ही विंडो ओपन झालेली दिसेल. यात कुठेही टॅप केलं की आपली गॅलरी ओपन होते आणि मग गॅलरीमधून आपल्याला जो फोटो एडिट करायचा आहे त्यावरती आपण क्लिक करायचं. हा फोटो एकदा सिलेक्ट झाला की तो स्नॅपसीडमध्ये ओपन होऊन आपल्याला टूल्स, एक्सपोर्ट आणि स्टाईल्स हे 3 ऑप्शन दिसतात. तर आपण टूल्स हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. टूल्स सिलेक्ट केलं की आपल्याला मेनू ओपन झालेलं दिसेल. यात आपल्याला आज 3 फीचर्स पाहिजे: ट्यून इमेज, दुसरं पोर्ट्रेट आणि तिसरं विनेट. तर आता ट्यून इमेज पाहूयात. ट्यून इमेजमध्ये गेल्यावर आपण व्हर्टिकली स्क्रोल केलं तर आपल्याला हा दुसरा मेनू ओपन झालेला दिसेल आणि यातून मग आता पहिल्यांदा ब्राईटनेस सिलेक्ट करायचं आहे आणि ब्राईटनेस सिलेक्ट केल्यानंतर आपण जर हॉरिझॉन्टली स्क्रोल केलं तर त्याची अमाऊंट आपल्याला कमी जास्त झालेली दिसेल. बघा, उजव्या साईडला गेलं की वाढते, डाव्या साईडला गेलं की कमी होते अमाऊंट. आणि मग प्रत्येक फोटोच्या गरजेनुसार आपण ही अमाऊंट ठरवायची. एकदा अमाऊंट आपली फिक्स झाली की आपण उजव्या कोपऱ्यामध्ये जे साईन दिसते ते बिफोर आफ्टरचं आहे. त्यावर टॅप केलं की बिफोर आणि आफ्टर इफेक्ट आपल्याला कळून जातो. दुसरं ऑप्शन आहे कॉन्ट्रास्ट. तेही आपल्या गरजेनुसार ठरवायचं. तिसरं आहे सॅच्युरेशन. सॅच्युरेशनमध्ये कलर एकदम उठून आलेले दिसतात आणि जर आपण हे अगदी जास्त केलं तर त्याचा इफेक्ट हा आपल्या स्किन टोनवरही होतो. त्यामुळे तेही मापातच ठेवायचं. चौथा आहे ॲम्बियन्स. ॲम्बियन्समध्ये ओव्हरऑल पिक्चरची क्वालिटी आपल्याला उठून आलेली दिसते. तेही आपल्या गरजेनुसार आपण अमाऊंट ठरवायची. ॲम्बियन्स नंतर आहे हायलाईट. हायलाईटमध्ये जिथून लाईटचा सोर्स आलेला आहे ती जागा आपल्याला जास्त ब्राईट दिसते. मग ती कमी करण्यासाठी आपण हायलाईट कमी करायचं आणि समजा जर लाईट सोर्स कमी असेल तर आपण हायलाईट वाढवायचं. इथं थोडंसं मी कमी करतो. हायलाईट नंतर येतं शॅडो. सनच्या जर आपण अपोजिट असेल तर आपल्या चेहऱ्यावर अंधार आलेला दिसतो, तर तो आपण हा शॅडोतून कमी करू शकतो. आणि शेवटचं ऑप्शन आहे वॉर्मथ. वॉर्मथमध्ये उजवीकडे गेल्यावर आपल्याला येलोइश शेड आलेली दिसते, म्हणजेच हा फोटो थोडासा वॉर्म होतो. आणि आपण तसंच डावीकडे गेलो तर तो ब्लूइश झालेला दिसतो. यामध्ये 10 ते 15च्या आसपास मला टिक वाटते. एकदा का आपली अमाऊंट फिक्स झाली की आपण बिफोर आणि आफ्टर करून पाहायचं आणि नंतर अप्लाय करायचा इफेक्ट. दुसरा ऑप्शन आहे पोर्ट्रेट. पोर्ट्रेटवरती आपण क्लिक केलं की ॲप आपोआप आपला फेस डिटेक्ट करतं आणि त्यानुसार आपल्याला काही इफेक्ट सजेस्ट करतं. तर यात जे खाली इफेक्ट दिलेले आहेत तेही आपण अप्लाय करून पाहिजे की आपल्याला कोणता चांगला वाटतोय. आणि जो चांगला वाटेल तो इफेक्ट आपण सिलेक्ट करायचा. स्पॉटलाईट, स्मूथ आणि आईज, कॉम्बो असे वेगवेगळे इथे टाईप्स दिलेले आहेत.
डाव्या साईडला जे फेसचं साईन दिसते त्यात आपण कलर टोन आपण स्किनचा चेंज करू शकतो. मध्ये जे ट्युनिंग आहे त्यात आपण फेस स्पॉटलाईट, स्किन स्मूथनिंग आणि आय क्लॅरिटी चेंज करू शकतो. स्किन स्मूथनिंगने आपण स्किन जास्त स्मूथही करू शकतो. आणि आय क्लॅरिटीमध्ये समजा डोळे जर आपले क्लिअर आलेले नसतील तर तेही स्पष्ट होऊन जातात. अप्लाय केल्यानंतर आता आपला तिसरा इफेक्ट आहे तो म्हणजे विनेट. यामध्ये आपण फेसवर स्पॉटलाईट आणतो आणि बाकी फोटो हा थोडासा ब्लर होऊन जातो. आउटर ब्राईटनेस आणि इनर ब्राईटनेस असे 2 ऑप्शन यात दिलेले आहेत. तर आउटर ब्राईटनेस हा कमी केला की बाजूला ब्लॅकिश अशी शेड येऊन जाते आणि यात हा ब्लू स्पॉट आपण टॅप करून पाहिजे तिकडे असा नेऊ शकतो. अप्लाय केल्यानंतर हा इफेक्ट अप्लाय होऊन जाईल आणि आपल्याला बिफोर आफ्टर पाहता येईल. अशा प्रकारे 4 ते 5 मिनिटांमध्ये आपला फोटो एडिट करून झालेला आहे. यानंतर एक्सपोर्ट ऑप्शन सिलेक्ट करून आपण हा फोटो गॅलरीमध्ये सेव्ह करू शकतो. ही प्रोसेस जर तुम्हाला कळली असेल तर आता प्रत्येकाने आपापला एक फोटो घ्यायचा आहे आणि त्यावरती एडिट करून पाहायचं आहे. आणि त्यात जर काही अडचणी आल्या तर परत मला विचारा आणि कमेंटमध्ये ही ट्युटोरियल आवडली असेल आणि अजून अशा काही ट्युटोरियल पाहिजे असतील तर तेही सांगा. आणि करोना जाईपर्यंत प्रत्येकाने घरातच बसा, स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. पुन्हा लवकरच भेटूयात.